कोण जरी स्कोर स्कोर हॅलो हॅलो सामना चालू करा. खऱ्या अर्थानं आपण बघतोय मराठीचा बुलंद आवाज. खऱ्या अर्थानं मगाजपासून मी कॉमेंट्री ऐकली, कारण मी आज प्री वेडिंगला गेलेलो, लग्नाची तयारी चालू आहे. सर्वांनी माझ्या लग्नाला या. हॅलो कॉमेंट्री मंचावरच्या ज्या खुर्च्या कोणी नेल्या असतील त्यांनी ताबडतोब इथं आणून द्यायचे आहेत, आणि जो कोणी तिथे येईल हे जाय घेऊन घेऊन. हॅलो स्कोरर स्कोरर कोण आहे स्कोरर? अतिश चला आपली मॅच चालू आले, लवकरात लवकर या. आला आलाय शंकर पाणी. तर स्टेज वरती खुर्च्या कोणी तुम्ही बसा बसा बसा. अरे बसा तुम्ही, आमचे साडवा तुम्ही ना तुमचा तुरे बसा बसा. तुमचा प्रॉब्लेम आहे, आमचे साडवा बसा बसा. तुम्ही स्कोरर ए बाकीचे जे तर पाण्याचे जार सुद्धा कोणी पॅक पिण्यासाठी घेऊन गेले ते पण जमा करा, अशी आयोजकांची नम्र विनंती आहे. आणि खुर्च्या तर काही काहींचा मला वाटते उरकत आलाय. कपे किंग यांचा पण आता प्रोग्राम उरकत आलाय. अंपायर अंपायर कोण आहेत? हॅलो सर्वांनी सहकार्य करा, करा आपला आपल्या कोलवाड्याची. तर आलेल्या सर्व प्रेक्षकांचे मान्यवरांचे पुन्हा एकदा आपटा कोलवाडा प्रीमियर लीग मध्ये सर स्वागत. तर चालू असणारा सामना वंश इलेव्हन विपक्ष नित्या इलेव्हन संघ मालक बिडी सावन. हॅलो आपटा कोलवाड्याची एक शान आहे, आपटा कोलवाड्याची पालखी किंवा होली महोत्सव कुठलाही प्रोग्राम असो आपट्या कोलवाडाची एक शान असते. हे शानची सर्वांनी एक सहानुभूतीने नम्रप्रमाणे सर्वांनी सहकार्य करायचं आहे. सर्वांनी कोणी आपल्या चेअर कोणी कॉमेंट्री मंचवरती नेले असतील बिना कामाच्या त्यांनी ताबडतोब इथं हजर करायचे आहेत, कारण ते कॉमेंटर इथं आमचे अविनाश पाटील आणि मंगेश शेलार आपले येणारे अंपायर. अंपायर कोण आहेत? अंपायर पाच अंपायर सर्वांनी मेन अंपायर कैलास भोईर लेग अंपायर केतन भोपी. तर अंपायरची कमतरता दिसते, अंपायर कोण असतील तर त्यांनी तयार राहा. अंपायर नाही लेग साईडला अंपायर कोण आहे? प्रतीक पाटील केतन भोपी प्रमोद सावंत नक्कीच. मेन अंपायर कैलास भोईर निरंजन तुरे अंपर्रा इकडे प्रतीक पाटील केतन भोपी. चला मॅच चालू करा. सामन्याला सुरुवात होते गोलंदाज जयंत शेलार फलंदाज रॉनी. तर पहिल्याच चेंडूवरती सन्मान दिलाय, खातं खोललंय आपल्या संघाचं नित्यालयीन संघाचं. तर पहिल्याच चेंडूवरती एक रन मिळते, धाव संख्या एक चेंडू एक रन. तर फलंदाज जयवंत पाटील गावटी फटका. अंपायर रन किती? एक की दोन? अंपायर एक रन ना. ओके दोन चेंडू दोन धावा. तर पुन्हा एकदा तयार रॉनी जबरदस्त फटका, थोडंच तकडं शतरक्षण सुंदर. तीन चेंडू उंचा खेळ संपला, धावा पार करते धावा लागल्यात मात्र तीन. काय गोलंदाजी करतोय जयंत शेलार, बघूया आता काय करतोय जयवंत पाटील. मात्र चेंडू अंपायर काय निर्धाव चेंडू. जबरदस्त शतरक्षण वैभव घासे मेवनास मंग्याचा मेवनास. काय शतरक्षण पाच चेंडूचा खेळ संपला, धाव बॉल करत धाव लागलेत मात्र चार. आता बघूया रॉनी आणि हा नऊ चेंडू
पाच चेंडू पाच धावा. काय गोलंद खराब गोलंदाजी. हा थापी मारली पण चापी मिळली नाही त्याला. एकच रन. पहिलं शतक समाप्त. तर धावपलकडे धावा लागल्यात मात्र सहा. सुंदर गोलंदाजी जयंत शेलारकडून. आता मात्र राणीला तडाकेबाज फलंदाजी करायला लागेल. आता मात्र आलाय गोलंदाजीला मेवनास, मंग्याचा मेवनास. नक्कीच आपण बघतो आपटा कोळीवाडा प्रीमियर लीग 2024 पर्व चौथ मैदानावरती रंगतोय. नक्कीच खपे किंग ग्रुपनं जार दिलाय, त्यांचं सुद्धा खऱ्या अर्थाने या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक स्वागत करतोय. गोलंदाज भांडी कश. नवीन बॉल. तर पाण्यामध्ये बॉल आणायला जाऊ नका, रात्रीची वेळ आहे, दिवसा ठीक आहे. अरे नवीन बॉल आहे, जुना नाही. पाण्यात कोणी जाऊ नका, रात्रीची वेळ आहे. कोण गेला पिला तर आपल्या काय समजाच नाही. सन्मान दिला चेंडूवरती आणि मात्र रनआउटच्या स्वरूपात जवन पाटील बाद पडतोय. बिग विकेट. दोन चेंडूचा खेळ संपलाय. धावबलकर धावा लागल्यात सात. अजूनही चार चेंडूचा खेळ बाकी दुसऱ्या षटकातील. धावपलकर धावा लागल्यात सात रन. पहिलेवन बघूया. आता आला मागच्या मॅचचा तडाकेबाज फलंदाज जयेश भोईर. बघूया काय करतोय. मागच्या मॅचचा सामना भी राजेश. सुंदर क्षेत्ररक्षण देवेश भोईर. अजय सावंत सामनावीर घ्या. आतिश शेलार बॉल आडवा. डाय नका मारू. दोन धावा. चार चेंडूचा खेळ संपलाय. धाव पलकरती धावा लागल्यात मात्र नऊ रन. अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी. जबरदस्त फटका मात्र काही एकही रन नाही मिळत या चेंडूवरती. निर्धाव चेंडूची सांगता होते. धाव पलक तिथेच थांबलाय. नऊ रन शेवटचा चेंडू बाकी. नऊ झालं. नऊ तीन धावा. एक दोरी आणि एक रन. आठ रन. ओके पाच बॉल. पाच बॉल शेवटचा चेंडू बाकी दुसऱ्या षटकातील. बघूया चेज भोर काय करतोय. सन्मान दिलाय. ट्रॉफ्या ज्या दिल्यात आपल्याला तिसाई धाब्याचे ओनर राजेश शेठ पवार. तुमचा सुद्धा या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. दोन षटकांचा खेळ संपलाय. धावपलकर धावा लागल्यात त्या मात्र नऊ. तर पुढील होणार सामना कोण आहे? प्रशांत. तर शेवटचं शतक घेऊन आलाय आतिश शेलार. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धाव पलकर धावा लागल्यात नऊ. अजूनही सहा चेंडूचा खेळ बाकी. बघूया काय करतोय जयेश भोईर. किती धावांचा डोंगर रस्तय. थंडी वाजायला लागली. जबरदस्त फटका दोन धावासाठी. धाव पलकर धावा लागल्यात अकरा. एक चेंडूचा खेळ संपलाय शेवटच्या षटकातील. अजून पाच चेंडू बाकी. एक चेंडू अकरा धावा.
जबरदस्त क्षेत्ररक्षण मेवनास. ध्रुव सावंत या तुम्हाला स्टेजवर बोलवलंय. ध्रुव सावंत नेक्स्ट मॅच अजित 11 वर्सेस प्रशांत 11 टॉस साठी या. काय क्षेत्ररक्षण करतोय वैभव घासे. मला वाटते मंगेश शेलार जेव्हापासून आला तेव्हापासून क्षेत्ररक्षण कडक चालू आलंय. बॉलिंग पण कडक जावयाचे पायगुण चांगले दिसतात. असे फटकेबाजी करा. दोन दोनचे फटके मारा. स्कोर कार्ड पुढे न्या. ढकलत हलू हलू खालू हलू का होईना. स्कोर कार्ड पुढे न्या. 13 धावा लागला धावपळकर. शेवटचे दोन चेंडू बाकी. काय गोलंदाजी वंश इलेव्हन पुन्हा एकदा फॉर्म मध्ये आलाय. दांड्या उकलवल्या. काय किपिंग केली. चष्मा पुसला आणि बघा चष्मा पुसल्यावर काय किपिंग केले. निर्णय सांगा. निर्णय काय आउट ना. आउट ओके. विकेट स्टंपिंग आउट. काय किपिंग बघा. 0 सेकंड मध्ये स्टंपिंग. विनायक पाटील जरी आम्ही क्रिकेट खेळत नसलो तरी आम्ही किपिंग करू किती चांगली करू शकतो बघू शकता. मागच्या महिन्यात चौकर. काय षटकार मारला. बॉल गया बॉल गया बॉल गया बॉल गेला नदीत. अरे जाला लावा आता नदीत. 18 चेंडू जिंकण्यासाठी मात्र 14 धावांची गरज. वंशील आता परत एकदा मला वाटते विनायक पाटील आणि वैभव घासे मेवनास. जुने बॉल कोणी घेतले असते ते जमा करा. इथं बॉल संपलं ते बघा तिकडे. मला वाटते ध्रुव सावंत तुम्ही मॅन ऑफ द मॅच घ्या. मागच्या मॅच बॉल नेऊन लहान मुलांनी जाम बॉल चोरलेत. बॉल जमा करा. तर आपटा कोळीवाडा प्रीमियर लीग साठी ज्या 1, 2, 3, 4 नंबरच्या ट्रॉफ्या ज्या दिल्या त्या आमचे तिसाई धाब्याचे ओनर राजेश शेठ पवार यांचं मंचावर आगमन झाले. त्याचे सरचं स्वागत. तुमचं मनापासून धन्यवाद होत आहे राजेश पवार या. तर तुमचा कोळीवाडा प्रीमियर लीग मध्ये सरचं स्वागत. त्यांच्या समवेत त्यांचे मित्र साई गावचे उद्योजक आगमन होत आहे संतोष दादा. तर राजेश दादा आपण बसायचं स्टेज वरती. महेंद्र भोईर आणि रोशन शेलार. रोशन भोईर तर राजेश पवार ज्यांनी पारितोषिक इथे घोषित केलेलं आहे पारितोषिक दिलेलं आहे. तर गोलंदाज मात्र गड किल्ल्याची मोहीम गड संवर्धन करणारे आमचे रॉनी. तर सामन्याला सुरुवात होते. 18 चेंडू आणि 14 धावांची गरज. पहिल्या चेंडूवर सन्मान दिलाय. मागच्या मॅचची एवन जोडी मला वाटते कसोटीमध्ये जर त्यांची निवड केली तर पहिले त्यांना घेतील दोघांना. 1 रनचा बादशाह विनायक पाटील आणि वैभव घासे. काय क्रास कॅच घेतले. जबरदस्त रनिंग कॅच. विकेट कोण टोपलाय. हे भाई हे भाई सोळा चेंडू 13 धावांची गरज. 16 बॉल 13 रन. आता आलाय संजय पाटील बराच सानू अंडरम टेनिस क्रिकेटचा. जबरदस्त गोलंदाजी तेवढी चांगली फलंदाजी सन्मानपूर्वक फलंदाजी. राजेश बॉल घेऊन आलेला
होता, माईक बंद पडला वाटतं तो. तर हॅलो हॅलो, राजेश पवार ज्यांनी या क्रिकेटसाठी या पारितोषिक घोषित दिलेले आहेत आपल्यासाठी, त्यांचे ते आगमन झालेलं आहे. कोलवाडा प्रीमियर लीग साठी एक ते चार नंबरच्या त्या आपल्याला तिसाई धाब्याच्या ओनर राजेश पवार यांच्याकडून देण्यात आले, तर तुमचा मनापासून धन्यवाद, स्वागत करत आहे. तर नेक्स्ट मॅच अजित इलेव्हन वर्सेस प्रशांत इलेव्हन, तर दोन्ही संघाचा संघनायक टॉस बघवायचा, तर राजेश शेठ भोईर राजेश शेठ पवार यांच्या हस्ते टॉस होईल. प्रथम राजेश पवार यांचे हार्दिक स्वागत आणि त्यांचे सहकारी मित्रमंडळी यांचे हार्दिक स्वागत. पाच बॉल झाले, पाच बॉल करावायचे आहे, शेवटचा चेंडू बाकी. मी पाच बॉल चार रन, रोशन भोई दहा धावा पाहिजे त्यांना स्वागतासाठी इथे बोलण्यात येणार आहे. रोशन भोईर इथे हजर आहेत. महेंद्र भोईर व्हाइट चेंडू, महेंद्र भोईर कुठे असतील त्यांनी ताबडतोब इथे हजर राहायचं आहे. टॉक्स बॉक्स वरती राजेश पवार इथे आलेले आहेत. तर पहिला षटक संपलाय, धाव बॉल का धावा लागल्यात त्या किती आले, बारा चेंडू आणि आठ डावांची गरज आहे. आता बघूया काय करतोय, दोन मिनिटं दोन मिनिटं मॅच थांबवा. तर आपटा कोलवाडा प्रीमियर लीग साठी आपल्याला पहिला पहिला दुसरा तिसरा चौथ्या क्रमांकाचे तिसऱ्या धाब्याचे राजेश पवार यांचा इथं सन्मान केला जातो. इथं महेंद्रजी भोईर आणि रोशन भोईर या नवीन राजेश पवार महेंद्र भोईर आणि रोशन भोईर यांना विनंती आहे की तुम्ही त्यांचा सन्मान चिन्ह देऊन आणि पुष्पगुच्छ घेऊन स्वागत करायचं आहे. 24 इकडे दाखव, लाईव्ह दाखव, लाईव्ह टॉस बॉक्स, टॉस बॉक्स, ओके ओके. तर गोलंदाज बघू शकता तुम्ही, बरेचसे सामने अगदी दुबई कत्तार पार फिरून आलेले गोलंदाज, बिडी सावंत, लेग कटर. हॅपी बर्थडे मनीष भोईर, हॅपी बर्थडे मनीष भोईर, घ्या फटाका लावला तुझ्या बर्थडे साठी. मॅच मात्र जिंकलो नाही पण फटाके बघून घे. हार्दिक स्वागत करत आहे महेंद्र भोईर आणि रोशन भोईर यांनी. हे रोशन भोईर नाव काय संतोष ठाकूर आपले मित्र साई गावचे सुद्धा आपल्या सामन्यासाठी भेट देण्यात आले, तर तुमचं सुद्धा सहर्ष स्वागत या आपटा कोलवाडा प्रीमियर लीग मध्ये. मयूर दादा पाटील, प्रवीण पाटील यांचे सुद्धा हार्दिक स्वागत या आपटा कोलवाडा क्रिकेट. दोन धावांची गरज, अजित इलेव्हन आणि प्रशांत इलेव्हन. तर हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत आलेला. तर मागच्या मॅचचा सामनावीर अजय सावन, अजय सावन मागच्या मॅचचा हिरो. तर राजेश शेठ पवार तुम्हाला विनंती आहे की आपल्या हस्ते सामनावीरचा पुरस्कार द्यायचा आहे. अजूनही दोन धावांची गरज आहे, आठ चेंडू दोन धावा. तर प्रशांत इलेव्हन आणि अजित इलेव्हन, राजेश शेठ पवार यांच्या हस्ते टॉस केला जातोय. अजित इलेव्हन आणि मॅन ऑफ द मॅच मागच्या मॅचचा हिरो अजय सावंत. तर ध्रुव सावंत तुम्ही मॅच मॅन ऑफ द मॅचचा सन्मान स्वीकारायचा आहे. राजेश शेठ पवार यांच्या हस्ते मॅन ऑफ द मॅच देण्यात येत आहे. सहा चेंडू एक धावाची गरज. तर पुढचा होणार सामना प्रशांत इलेव्हन वर्सेस अजित इलेव्हन, जो जिता वही सिकंदर. संदेश बघा तुम्ही, बघू शकता आर पी एल झाली
ठाणा डिस्ट्रिक्ट पार पुन्हा बिन्यामध्ये खेळून आले गोलंदाज. एक रनची जर आता मात्र सामना जिंकलाय वंश लेवल बॅक पूर्णपणे.